सो आजच्या या गोवा मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये किशोर कदम म्हणजेच आपले सौमित्र आहेत आणि त्यांच्यासोबत आपण गप्पा मारूया. एकंदरीत फिल्म फेस्टिवलला सुरुवात झाली आहे आणि तुम्ही एक त्याचा भाग आहे, तुमचा पण सिनेमा आहे. तर काय वाटतंय, काय भावना आहेत? हा जो पर्टिक्युलर मराठी फिल्म फेस्टिवल आहे त्याला मी जेव्हाही संधी मिळाली तेव्हा आवर्जून आलेलो आहे. आणि मगाशी स्टेजवर सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले महत्त्वाचे कलावंत, दिग्दर्शक वगैरे इथे एकत्र येतात. 2-3 दिवसाचा महोत्सव का होईना, पण एकमेकांचं काम बघायला येतात, एकमेकांना भेटतात आणि एक मराठी माहोल गोव्यामध्ये तयार होतो. आधीच गोव्यातला निसर्ग, गोव्यातलं समुद्र, गोव्यातले मोठमोठे रस्ते, इकडचं वातावरण आणि त्याच्यामध्ये इफी कायमचं इकडे होणं, त्याच्यामध्ये हा मराठी चित्रपट महोत्सव इकडे होणं, याला एक वेगळं महत्त्व जसं आहे तसं गोव्यातल्या या कल्चरलासुद्धा महत्त्व आहे. आणि मला असं वाटतं की इफी आणि हा मराठी चित्रपट फेस्टिवल हे आता हळूहळू गोव्याचा कल्चरमध्ये गिनलं जाणार आहे असं मला वाटतं. एकंदरीत काय गोवेकरांना काय सांगाल? फिल्म फेस्टिवलला या, भेट द्या, किंवा गोवेकरांचं जे चित्रपटाबद्दलचं प्रेम आहे त्या संदर्भात काय सांगाल? मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये किंवा इफीमध्ये जेही चित्रपट येतात, जगातले चित्रपट येतात, वेगवेगळ्या भाषातले चित्रपट येतात, ते फार महत्त्वाचं. म्हणजे भारतामध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये जे महत्त्वाचं काम होतं आहे ते सगळं तुम्हाला या फेस्टिवल्समध्ये बघायला मिळतं. म्हणून आवर्जून तुम्ही या. म्हणजे एखाद्या शहरामध्ये फक्त मोठमोठे कारखाने आहेत किंवा असा उद्योग आहे त्यानेच फक्त कल्चरली माणसं रीच होत नाहीत. तर त्या गोव्यातलं लिटरेचर असेल, त्याच्यातले सण समारंभ असतील, खाण्याचे पदार्थ असतील, फिल्म पाहणं असेल, नाटक पाहणं असेल, या सगळ्यांना एक वेगळं कल्चर निर्माण होतं आणि ते गोव्याला आहे असं मला वाटतं. नक्कीच. गोदाकाठ हा सिनेमा आहे, तर काय एकंदरीत फिल्मबद्दल काय सांगाल? काय आहे म्हणजे भूमिका नेमकी कशी आहे? काय ना, छोटीशी गोष्ट आहे त्या फिल्ममध्ये. 2 स्ट्रेंजर्स एकमेकांना भेटतात आणि मग त्या दोघांचं काय होतं याच्याबद्दल सिनेमा आहे. आणि गजेंद्रबरोबर काम करताना नेहमीच एक वेगळी मजा ही असते की तो खूप वेगळं काहीतरी जिस्ट घेऊन येतो आणि वेगळे रोल देतो, त्यामुळे खूप करायला मजा येते. या फिल्म फेस्टिवलमध्ये आपल्यासोबत आहेत नीना कुलकर्णी मॅडम. सो त्यांचं मनापासून आपण स्वागत करूया. थँक्यू. काय मजा वाटतं? येते. नक्कीच मजा येते. हो हो, मला तू कुलकर्णी म्हणाल्यामुळे मला खूप बरं वाटलं. फार कमी लोक माझं कुलकर्णी ॲक्च्युअली म्हणतात. हो चुकीचं आहे, कुलकर्णीच आहे आणि तू ते म्हणालीस. थँक्यू. मला नेहमीच गोवा मराठी फिल्म फेस्टिवल यायला आवडतं. मी अनेक वर्षे येते कारण कुठला ना कुठला चित्रपट माझा असतोच. पण यावर्षी खास आहे कारण फुल टर्नआउट आहे आणि माझे 2 चित्रपट आहेत. हां, गोदावरी आणि पॉंडिचेरी असे 2 जागांवरचे चित्रपट आहेत. त्याच्यामुळे खूप आनंद होतं. सगळी मंडळी भेटतात, फ्रेटर्निटी भेटते आणि खूप अगत्य होतं मग गोवेकरांचं. इतकं अगत्य आणि इतक्या प्रेमाने जर कोण का नाही येणार सांग मला. दोन्ही सिनेमे आहेत, पॉंडिचेरी आणि गोदावरी. काय वेगळं दोन्ही फिल्ममध्ये आहे? काय अनुभव मिळाला एकंदरीत? कारण प्रत्येक फिल्म करताना काही ना काहीतरी शिकायला मिळतं, काहीतरी आपण त्यातून तयार होत असतो. मग आता अभिनेत्री म्हणून एवढ्या मोठ्या तुमचं नाव आहे, एवढ्या मोठ्या तुम्ही झालेल्या आहात, या 2 सिनेमांनी काय दिले? एक ते अतिशय वेगळे असे ते 2 चित्रपट आहेत. म्हणजे 2 जागांवरचे जरी त्यांची नावं असतील तरी अत्यंत वेगळे आहेत, विषय अतिशय वेगळे आहेत. आणि गोदावरी हा थोडासा गंभीर धरतीचा चित्रपट आहे, विषण्ण करणारा आहे, आपल्याला विचार करायला लावतो. आणि जीवनाचा जो आवक जावक आहे, जी येणं जाणं आहे किंवा जीवनाचं जो जीवनक्रम आहे त्याच्याविषयीवर भाष्य केलेले अतिशय उत्तम परफॉर्मन्स दिला जितेंद्र जोशीने. फारच सुंदर आणि मला फार मजा आली निखिल महाजनबरोबर काम करताना. पहिल्यांदाच त्याच्याबरोबर काम केलं मी दिग्दर्शक म्हणून तो होता ह्या चित्रपटाला. आणि ह्याला इफीमध्ये वगैरे हो खूप जण आहेत. तर सगळ्यांची नावं घेऊ का? नाही, मी घेऊ शकते. संजय मोने आहेत, त्याच्यानंतर विक्रम गोखले आहेत. पण कसं होतं राहतं गौरी नलावडेने फार छान काम केलं आहे. तर फार तो वेगळ्या धर्तीचा चित्रपट आहे. पॉंडिचेरीचे खासियत पहिली गोष्ट ही आहे की तो आयफोनवरती शूट केलेला आहे चित्रपट पूर्णपणे. आणि तुम्ही जर बघाल तर तुम्हाला कळणार इतकी क्वालिटी फॅन्टॅस्टिक आहे आणि बिग स्क्रीन क्वालिटी आहे त्याची. पॉंडिचेरी सचिन कुंडलकरचं आहे, त्याची छाप आहे त्याच्यावरती.
मला सचिनवर काम करायला खूप आवडतं. त्याच्या आधी पण काम केलेलं आहे गंधनाच्या चित्रपटात त्याच्याबरोबर. आणि खूप हळूवार असा तो दिग्दर्शक आहे आणि रिलेशनशिप्सविषयी त्याचं भाष्य जे असतं किंवा एखाद्या जागेविषयी त्याचं जे प्रेम असतं, खूप आर्टिस्टिक पद्धतीचा तो चित्रपट बनवतो. तर असे दोन अतिशय वेगळे संवेदनशील दिग्दर्शक मला लाभलेले आहेत आणि त्या दोघांचेही चित्रपट आत्ता इथे या गोवा फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवले जात आहेत. तर मला फारच आनंद होत आहे, खरंच सांगते. तर आपल्याबरोबर आता मृण्मयी गोडबोले आहे. सो आज ती गोव्यात आहे, फिल्म फेस्टिवलला भेट देते आहे. तिचासुद्धा सिनेमा आहे. आपण तिच्याकडून जाणून घेऊया की तिच्या काय भावना आहेत. फिल्म फेस्टिवलला तू आली आहेस, तुझाही सिनेमा आहे. काय सांगशील सिनेमाबद्दल आणि एकूणच हे वातावरण आहे महोत्सवचं? खूप सुंदर वातावरण आहे या फेस्टिवलचं आणि मला वाटतं ऑर्गनायझर्स जे आहेत तेही अतिशय प्रेमाने हे फेस्टिवल भरवतात. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना कायमच ह्याचा भाग व्हायचं असतं. मी 2017मध्ये चिवची चौका या चित्रपटाबरोबर आले होते या फेस्टिवलला आणि अतिशय माझ्याबरोबर राहिलेला असा तो अनुभव आहे, आठवण आहे. त्यामुळे जेव्हा मला कळलं की यावर्षी आमची गोदाकाठ ही फिल्म इथे प्रदर्शित होती आहे, तर मला खूप आनंद झाला. कारण गोदाकाठ ही फिल्म अजून रिलीज झाली नाही आहे. हे या फिल्मचं दुसरं फेस्टिवल आहे का तिसरं फेस्टिवल आहे आणि प्रेक्षक इथले खूप मनापासून सिनेमा पाहतात. त्यांना जाण आहे चांगला वाईट सिनेमा पाहण्याची आणि ते समजून घेण्याची. आणि गोदाकाठ गजेंद्र अहिर यांनी दिग्दर्शित केलेला हा सिनेमा एका अर्थाने एक वेगळा प्रयत्न आहे. तर मला असं वाटतं की गोव्यातला प्रेक्षक तो प्रयत्न नक्कीच अक्नॉलेज करेल, अप्रिशिएट करेल किंवा जर नाही आवडलं तेही आम्हाला ते कळवतील अशी माझी खात्री आहे. तर असं नातं ह्या फेस्टिवलशी आणि या प्रेक्षकांशी आता झालं आहे. नक्कीच. गोव्याबद्दलचं तुझं नातं काय आहे? काय सांगशील गोव्याबद्दल? काय अतिशय सुंदर जागा आहे गोवा ही आणि मुंबई पुण्याच्या त्या मानाने जवळ आहे. त्यामुळे मला वाटतं की बऱ्याचदा मुंबई पुण्यात जेव्हा आम्ही असतो आणि ट्रॅफिकमध्ये अडकलेलो असतो किंवा अतिशय काय म्हणूयात अनप्लेझंट सिच्युएशन्समध्ये अडकलो असतो, तेव्हा आम्ही अनेकदा असं म्हणतो की मनाने मी आत्ता गोव्यात आहे. त्यामुळे आत्ता इथे ॲक्च्युली आहे. तर म्हणजे आय एम जस्ट सो हॅपी आणि एक्सायटेड की फिल्म ह्या फेस्टिवलची गंमत हीच आहे की ह्या सुंदर ठिकाणी यायचं आणि त्याचबरोबर आपला चित्रपट प्रेक्षकांसमोर आणायचा, असं एक डबल ट्रीट आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतो या फेस्टिवलला यायला. नक्कीच. भाडीपा असेल किंवा तुझे जे सिनेमा असतील त्यातून तू सगळ्यांसमोर येतीच आहेस. हा फिल्म फेस्टिवल जसं गोव्यामध्ये आयोजित झालेलं आहे म्हणजे एक प्रेक्षकांसाठी, रसिकांसाठी एक मोठं प्लॅटफॉर्म तसं तयार झालेलं आहे की जे न पाहिलेले किंवा एक वेगळ्या आशयाचे सिनेमे हे महोत्सव घेऊन येते. तर या महोत्सवाकडं कशी बघतेस आणि असे महोत्सव महाराष्ट्रात पण व्हावेत का असं तुला वाटतं का? अर्थात व्हावेत. पुण्यात एक पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल होतो, मुंबईत मामी असतं. त्यामुळे काही फेस्टिवल्स आहेत अर्थात, पण असे अनेक विविध शहरांमध्ये असे फेस्टिवल्स भरावेत. तिथे वेगवेगळे सिनेमे प्रदर्शित होत, जेणेकरून आम्ही जे कष्ट करतो आहे ते प्रेक्षकांपर्यंत कायम पोचत राहतील. कारण अनेकदा असं होतं की थिएटरमध्ये सिनेमा येतो जातो, काही प्रेक्षक पाहू शकतात, काही पाहू नाही शकत. काही छोट्या शहरांमध्ये काही सिनेमे प्रदर्शित होतही नाहीत. त्यामुळे ह्या फेस्टिवलच्या निमित्ताने आमचा चित्रपट हा सर्व प्रेक्षकांपर्यंत पोचतो आणि ते ॲट द सेम टाईम मोठ्या पडद्यावरही पाहायला मिळतो. आय थिंक जे आमच्यासाठी खूप फुलफिलिंग आहे आणि मला वाटतं त्याचबरोबर प्रेक्षकांनाही त्याचा आनंद लुटता येतो. आणि इथे मला इतकं एन्थुझियाझम दिसतं आहे लोकल्समध्ये. त्यामुळे इट फील्स व्हेरी गुड. इट फील्स दॅट आपण जे काम करतो आहे ते लोक पाहत आहेत आणि अप्रिशिएट करतात आणि त्याची वाट पाहत आहेत, विच इज लवली. तर आपल्यासोबत अभिनेता सूरज जोशीसुद्धा आहे. आपण त्याच्याशी पण गप्पा मारूया. तू एकंदरीत इथं आलेला आहेस, काय सांगशील? एकदम मला गोव्याला यायला भयंकर आवडतं. माझे आईवडील हे बांद्याच आहेत, गोवा बॉर्डरवरचे. त्यामुळे गोव्याच्या संस्कृतीशी मी वाढलो आहे असं मी नाही म्हणणार, पण माझा परिचय आहे. मला परिचय आहे आणि मला भयंकर आवडतं. अनेक माझ्या आईवडिलांचे मित्रही गोव्यातले आहेत.
माझ्या काही नातेवाईकांची घरं आहेत तिकडे, तर त्यामुळे गोव्यात आल्यावर मला असं लोक म्हणायला म्हणतात की घरात आल्यासारखं, मला खरंच घरी आल्यासारखं वाटतं, कारण मी इकडे आलेलो लहानपणापासून. त्यामुळे ती एक मजा असते आणि अशा एका प्रसंगासाठी येणं हे अजूनच आनंदाची गोष्ट आहे. कारण माझ्या गोष्ट एका पैठणीची नावाच्या चित्रपट जो आम्ही कोविडच्या आधी केला होता आणि आम्ही प्रयत्न करत होतो तो रिलीज करण्याचा, कारण तो खूप चांगला सिनेमा आहे. आणि अचानक अशी म्हणजे वीज चमकली, पण आनंदाची आणि चांगल्या बातमीची वीज चमकली आणि आम्हाला नॅशनल अवॉर्ड मिळाला. आणि आता तो चित्रपट घेऊन इथे गोव्याला येणं हा अजून एक अभिमानाचा आणि आनंदाचा भाग आहे. दुसरं मी तुला सांगेन की असं मला वाटतं की म्हणजे मराठी आणि कोकणी हे असं म्हणजे त्यांची या दोन बहिणी आहेत, त्यांची व्यक्तिमत्व वेगळी आहेत पण त्याची नाळ एकाच जागी जुळते. तर त्यामुळे मला असं वाटतं की भरभरून गोव्याने सुद्धा इतके सकस कलावंत मराठी चित्रपटसृष्टीला दिलेत आणि गोवन लोक कोकणीवर जेवढं प्रेम करतात तेवढंच मराठी कलाकारांवर, मराठी कामावर त्यांनी प्रेम केलेलं आहे, प्रेम दाखवलेलं आहे. तर त्याच्यामुळे ते फक्त प्रत्यक्ष मला कधी अनुभवायला मिळालेलं नाही. मी पेडण्यात जाऊन, कारण आमच्या बांद्याच्या जवळचं थिएटर गोव्यात पडतं पेडण्यात, तर आम्ही पिक्चर बघायला पेडण्यात जायचो. तर तिथं अनेक गोवेकरांबरोबर मी पिक्चर पाहिलेला आहे, पण तो माझा नव्हता कधी. तर आज स्वतःचा चित्रपट गोवेकरांकडं बरोबर बसून बघणं ही माझ्यासाठी एक स्पेशल गोष्ट आहे. नक्कीच. आता बांद्यातली पण लोक इथं आली असतील, पेडण्यातली पण तुझे काही फ्रेंड्स असतील, ते इथं बघत असतील, काय म्हणतात? असे माझे मित्र आहेत. मी म्हटलं तसं की माझे आईवडील बांद्याचे आहेत, त्यामुळे मी आजोळी सुट्ट्यांमध्ये यायचो, पण मी तसा माझे मित्र नाही आहेत. पण ॲज आय सेड की गोवन माणसाकडे जो एक निसर्गसुलभ प्रेमळपणा आहे आणि उत्सुकता आहे, तर ते आता हे पिक्चर कसं बघतायत याच्याबद्दल मला स्वतःला उत्सुकता आहे, पण मजा तर येईलच, आय एम शुअर. तर आत्ता आपल्याबरोबर दीप्ती देवी आहे आणि ती सुद्धा गोव्यात फिल्म फेस्टिवलला भेट द्यायला आली आहे. तिचा पण सिनेमा आहे. एकंदरीत तिचं पण आपण मत घेऊया. काय सांगशील? फिल्म फेस्टिवलला आलेली आहेस आणि सिनेमांबद्दलचं प्रेम, तू काम करतेस, काय वाटतंय? मला जेव्हा सगळ्या आपला महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचा प्रत्येक माणूस जेव्हा आपल्या चित्रपटासाठी जोडला जातो आणि त्या कुठल्याही माध्यमातून असो, त्याचा कलाकार म्हणून मला प्रचंड अभिमान असतो, उत्साह असतो. कारण आम्हाला जितक्या लोकांशी नातं घट्ट करता येईल कुठल्याही माध्यमातून, ते आमच्यासाठी सगळ्यात मोठी पावती असते. हे 13वं वर्ष आहे गोवा मराठी फिल्म फेस्टिवलचं आणि ह्यावर्षी अशोक मामांना पुरस्कार देण्यात आला आणि आम्ही सगळे जेव्हा ह्या फेस्टिवल असतं तेव्हा आमचं मोठं गेट टुगेदर असतं. ह्या निमित्ताने आम्ही पुन्हा एकमेकांना भेटतो, आम्ही तुम्हाला भेटतो आणि गोव्यामध्ये मराठी चित्रपटांबद्दल खूप प्रेम आहे आणि त्यांच्यापर्यंतसुद्धा आम्हाला पोचता येतं, ह्याचा मला खूप मोठा आनंद आहे. आणि आय थिंक हे माझं 3रं वर्ष आहे जे मी अटेंड करते. कुठला ना कुठला सिनेमा माझा येत असतो. ह्यावर्षी ताठकणा सिनेमा आहे, डॉक्टर रमाणींचा बायोग्राफी आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आम्हालासुद्धा आमच्या कधी शेड्यूलमुळे काही सिनेमे मिस होतात, तेही आम्हाला पाहायला मिळतात आणि उत्तम ट्रीटमेंट असते, छान स्वागत असतं, छान काळजी घेतली जाते आणि सिनेमे तुमच्याशी कनेक्शन आणि आमचा हॉलिडे असं पण होतं ते. त्यामुळे गोवेकरांना काय सांगशील फिल्म फेस्टिवल? तुमचं प्रेम आहेच. इथे उत्तम सिनेमे गोवा फिल्म फेस्टिवलमध्ये असतात. काही रिलीज पण झालेले नसतात, काही फक्त फेस्टिवलला जातात. ते सिनेमे मात्र तुम्ही नक्की पाहायला पाहिजेत आणि तुमचा अभिप्राय आमच्यापर्यंत त्या निमित्ताने पोहोचेल. त्यामुळे तुम्ही प्लीज या आणि हे सिनेमांचा आनंद लुटा.